तुझा वाईट काळ सुरू आहे हा तुझा भ्रम आहे. हो, तुझा भ्रम आहे. कारण आज मी तुला तुझी अशी गोष्ट सांगणार आहे की त्यावरून तू यापुढे स्वतःला नशीबवान समजशील. आता ही गोष्ट अगदी शांतपणे पूर्णतः ऐक. अगदी दैनंदिन जीवनातील उदाहरण घेऊया. उद्या पाणी टंचाई निमित्त पाणी निव्वळ 2 तास येईल ही सूचना वाचल्यानंतर ज्या गृहिणीला ना पाणी भरून संपूर्ण काम आवरायला 4 तास लागायचे, ते काम तिच्या नकळत तिने 2 तासांच्या आत हे पाणी जाण्याआधी कसे पूर्ण केले हे तिचं तिलाच कळलं नाही. आता तू म्हणशील, याचा तुझ्याशी काय संबंध आहे? ना, संबंध आहे. तुझ्यावर अल्पावधीत असेच काहीसे संकट येते आणि हे संकट आलं की तू आधी निराश होतोस.